व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या तुटवड्यामुळे पर्यटन नगरी अलिबागमधील हॉटेलमध्ये चुली पेटवल्याचं पाहायला मिळत आहे। हॉटेल चालकांनी चुलीचा पर्याय शोधला, मात्र त्यासाठी लाकडं मिळेनाशी झाली आहेत। लाकडांचा दर वधारला असून 1 किलोसाठी 12 रुपये मोजावे लागत आहेत। ग्रामीण भागातील जंगलात मिळणारी लाकडं आणताना वनविभागाचा त्रास सहन करावा लागतोय। अशा दुहेरी संकटात हॉटेल व्यावसायिक सापडले आहेत। याचा पर्यटन व्यवसायावर परिणाम होण्याची भीती व्यक्त होते आहे। आता सध्या आम्ही चुले लावलेले आहेत, पण ते चुले लावून पण आता आम्हाला 15 दिवस होत आलेत। आता आम्हाला आता लाकडं मिळत नाही आहेत। हा एक मोठा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे। तसेच अजून गव्हर्नमेंटने आम्हाला अद्यापपर्यंत सिलेंडर किंवा एजन्सीकडून आम्हाला एकही सिलेंडर आलेलं नाही आहे। त्यामुळे आता जर तुम्ही बघाल तर आता टुरिस्ट कस्टमर पण चालू झालेले आहे, एक्झाम संपलेले आहेत। तर आता ह्या टुरिस्ट कस्टमर ज्यावेळेला अजून फ्लो वाढेल त्यावेळेला मात्र आम्हाला गॅस नाही भेटलं तर मग हॉटेल इंडस्ट्री धोक्यात येईल असं आम्हाला वाटतं।